आजची रेसिपी बघण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, वंदनाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. कोथिंबीर, चना डाळ, तांदूळ, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिंग, जिरं, मोहरी, हळद, तीळ, मीठ आणि तेल. सर्वप्रथम आता आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, याबरोबरच आपण अर्धी वाटी तांदूळही बारीक वाटून घेणार आहोत. आपण नेहमी कोथिंबीरीच्या वड्या चना डाळीचे पीठ आणि तांदळाचे पीठ वापरून करत असतो, तर आपण यावेळी चना डाळ आणि तांदूळ अख्खे 5 तास भिजत घालून त्यानंतर ते बारीक वाटून आपण त्यापासून कोथिंबीर वडी बनवणार आहोत. चना डाळ ही आपण बारीक वाटून घेतली आहे. चना डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी आपल्याला त्यात थोडे पाणी घालावे लागेल. पाणी जास्तही घालू नका, 2-4 चमचेच घाला, त्यामुळे ते चांगले बारीक वाटले जाईल. आता इथे मी यामध्ये 1 चमचा हळद आणि थोडीशी हिंग आणि चवीनुसार मीठ घातले आहे. ते नीट मिक्स करून आपण कोथिंबीरीत मिक्स करायचे आहे आणि त्याच्या वड्या तयार करणार आहोत. इथे मी 1 जोडी कोथिंबीरीची घेतली आहे. तिला स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले आहे आणि बारीक कापल्यावर त्यातले जे पाणी असेल तेही नीट पिळून घेतले आहे. आता आपण चना डाळीचे आणि तांदळाचे जे वाटण तयार केले आहे ते त्यामध्ये नीट मिक्स करून घेऊया. हाताने त्याला आपण दाबून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यामुळे ते नीट मिक्स होईल आणि आपल्या वड्याही खूप छान होतील. या वड्या मी प्लेटला थापून करणार आहे. या वड्या मी प्लेटवर थापून करणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्याच्या गोल रोल करून तशाही उकडून घेऊ शकता. आता इथे मी प्लेटला तेल लावून घेतले आहे. त्यात थोडे मिश्रण घेऊन ते अशा प्रकारे दाबून प्लेटवर ठेवणार आहे. हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे जेव्हा आपण वड्या कापू तेव्हा त्या तुटणार नाहीत. एकसंग अशा आपल्या वड्या कापल्या जातील. आता आपण कोथिंबीर वड्या कुकरमधून उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कुकरमध्ये आधीच पाणी गरम करून ठेवले आहे. त्यावर आता प्लेट ठेवूया आणि त्यावर झाकण लावूया. कोथिंबीर वड्या 20 मिनिटं उकडून घेतल्या आहेत. त्या थंड झाल्या की त्याला आपण चौकोनी आकारात कापणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आता आपण त्याला कट द्यायचा आहे. तुमच्या मोबाईल स्क्रीनवर टॉप राईट कॉर्नरला कार्ड आले असेल, त्याला क्लिक करा. त्याही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि तसेच अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. हे बघा, आता आपल्या कोथिंबीर वड्या कापून झाल्या आहे. त्यातली मी 1 कोथिंबीर वडी तुम्हाला दाखवते की किती मस्त त्याला आकार आला आहे. कोथिंबीर वड्या आपण आता शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल घेतले आहे. आता आपण आधी त्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी मोहरी, तीळ आणि कढीपत्ता त्यात घातला आहे. ते तडतडले की त्यामध्ये आता आपण कोथिंबीर वड्या एक करून ठेवणार आहोत. कोथिंबीर वड्या आपण सोनेरी रंगावर शालो फ्राय करून घ्यायचा आहे. त्या दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित शालो फ्राय करून घेणार आहोत. ह्या वड्या तुम्ही टी टाईम किंवा जेवताना साईड डिश म्हणूनही खाऊ शकता. सॉस बरोबर ह्या वड्या खूप छान लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या वड्या सर्वांना आवडतात. त्यासाठी तुम्ही ह्या वड्या नक्की बनवून बघा. कोथिंबीर वड्या तेलात ठेवून झाल्या आहेत. त्याची एक बाजू झाली की आपण दुसरी बाजू ही सोनेरी रंगावर शालो फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण
सगळ्या वड्या उलट्या करून घेऊया, त्यामुळे दोन्ही बाजूनी आपल्या कोथिंबीर वड्या छानपैकी शालो फ्राय होतील. हे बघा किती छान त्याला सोनेरी रंग आला आहे आणि त्या चौकोनी आकारात दिसतात ही खूप छान. तर तयार आहेत आपल्या खमंग खुसखुशीत फोडणीवाल्या कोथिंबीर वड्या. आपण सॉस बरोबर सर्व करूयात. धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर वंदनाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू